नेरूळ वॉर्ड क्रमांक 98 आणि 109 चे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विद्यमान ज्येष्ठ नगरसेवक तथा जिल्हा अध्यक्ष अशोक गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच विद्यमान नगरसेविका स्वप्ना गावडे यांच्या अध्यक्षतेखाली दोन्ही प्रभागातील महिलांसाठी कर्करोग निदान शिबिराचे आयोजन इंडियन कॅन्सर सोसायटी मुंबई या सामाजिक संस्थेच्या नामवंत महिला रोग तज्ञांच्या तपासणीच्या माध्यमातून अनुक्रमे केंद्रीय विहार आणि श्री गणेश सोसायटी या ठिकाणी करण्यात आले होते. सर्वप्रथम मी आज सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे आज प्रभाग क्रमांक 98 आणि प्रभाग क्रमांक 109 मार्फत नवी मुंबई महानगरपालिका तसेच इंडियन कॅन्सर संस्थेतर्फे आज आपण कॅन्सरचं महिलांसाठी मोफत शिबिर आयोजित केलं आहे. तुम्ही बघाल की आज मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचा प्रतिसाद इथे लाभलेला आहे. मी सर्व महिलांना जागतिक महिला दिनानिमित्तसुद्धा आवाहन करते की जास्तीत जास्त महिलांनी ह्या शिबिराचा लाभ घेतला पाहिजे. प्रत्येक महिला ज्याप्रमाणे पुरुष स्वतःच्या पायावर उभे राहतात तसेच प्रत्येक महिलेनेही स्वतःच्या पायावर उभं राहणं हे कुटुंबाची गरज आहे. जेव्हा एक महिला शिकते तेव्हा तिचं पूर्ण कुटुंब हे शिक्षण करतं किंवा ते नवीन संकल्पना त्यांच्यापर्यंत जातात. कारण का महिलाच ही अशी असते की ती सर्व कुटुंबाला सांभाळ करते आणि महिलांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देऊन कॅन्सरच्या शिबिराचा उपयोग केला पाहिजे, लाभ घेतला पाहिजे आणि स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. सदर आयोजित कॅन्सर निदान शिबिराचा लाभ वॉर्डातील महिला वर्गाने मोठ्या प्रमाणात घेतला. व्हिडिओ जर्नलिस्ट ऋषिकेश सोबत मी सुदीप गोलप, पालिका प्रशासन, सिऊड, नेरूळ, नवी मुंबई.